हाय, शिल्पाज किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी इथे उपवासाची बटाट्याची भाजी आणि भाकरी बनवणार आहे। तर त्यासाठी मी इथे 3 मोठे बटाटे आणि 1 छोटा बटाटा असं शिजवून घेतलेला आहे। त्याचे मी साल काढून घेते। साल काढून झालेली आहे, याला मी बारीक बारीक चिरून घेणार आहे। बटाटा चिरून झाला, आता फोडणी देऊयात। फोडणीसाठी मी इथे गॅसवर पॅन ठेवलाय, त्यामध्ये मी 1 पळी तेल टाकते। तेल गरम झाले की यामध्ये अर्धा टीस्पून जिरे टाकले। जिरे तडतडले की 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्या देखील टाकल्या। आता याला मी थोडं परतून घेते। परतून झाले, यामध्ये मी बटाटा आणि मीठ टाकलंय। हे मिक्स करून यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजून द्यायचं। आता झाकण काढूयात, पुन्हा हलवूयात। हे पहा, असा बटाटा आपल्याला खरपूस करायचा आहे। बटाटा जेवढा चांगला भाजतल तेवढं चांगलं तो लागणार आहे। बटाट्याची उपवासाची भाजी इथे तयार झालेली आहे। मी याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस बंद करते। आता भाकरी करून घेऊयात। त्यासाठी मी इथे वरईचं 1 वाटी पीठ घेतलेलं आहे। आता यामध्ये म्हणजेच या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मी मळून घेते। पीठ मळून झाले, आता आपल्याला जेवढी मोठी भाकरी करायची तेवढा गोळा घ्यायचा आहे। थोडंसं भगरचं पीठ मी ताटावर पसरवते आणि त्यावर मी भाकरी थापते। पीठ हाताला चिकटणार नाही यासाठी आपण अधूनमधून थोडं सुक्क पीठ हाताला लावायचं आणि मग भाकरी थापायची। भाकरी जास्त पातळ नाही थापायची, नाही तर मग ती कडक होईल। इथे भाकरी थापून झाली, आता ती भाजून घेऊयात। त्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतला। आता या तव्यामध्ये मी भाकरी टाकते। भाकरी टाकल्याच यावर थोडंसं पाणी शिंपडायचं। जास्त पाणी नाही लावायचं, एकदम थोडंसंच लावायचं आणि वरचं पाणी सुकलं की मग भाकरी पलटायची। खालच्या बाजूने भाकरी भाजलेली आहे। आता याला दुसऱ्या बाजूने भाजून घेऊयात। दोन्ही बाजूंनी भाकरी चांगली भाजून घ्यायची। भाकरी नेहमी फास्ट गॅसवरच भाजायची। भाकरी भाजली, आता ती मी ताटामध्ये काढून घेते। ही उपवासाची वरईची भाकरी आणि बटाट्याची भाजी या प्लेटमध्ये मी काढते। तर तुम्हाला ही मी बनवलेली बटाट्याची भाजी आणि वरईची भाकरी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा। जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।